10 वर्ष BKC कॅम्पसला कंप्लीट आज होत आहेत आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे ही. 10 वर्षाची वाटचाल ही खूप आठवणी देणारी आहे आणि मला माझ्या BKCसाठी आणि सिंधुदुर्गसाठी खूप अभिमानास्पद आहे. आपला हा प्रवास सावंतवाडीपासून चालू झाला आणि तो आता मुंबईपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे माझं 14ला पहिलं कॉलेज आलं सावंतवाडीला आहे, पॉलिटेक्निक, आणि नंतर फार्मसी कॉलेज, इंटरनॅशनल स्कूल, डिग्री कॉलेज आणि मुंबईमध्ये असलेलं फार्मसी कॉलेज, असा प्रवास चालू आहे आणि असाच आमचा प्रोग्रेस पुढे चालू राहणार आहे. तर आजच्या ह्या दिवशी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार. अशाच शुभेच्छा सगळ्यांच्या आमच्या पाठीशी राहू दे. अशीच हितचिंतक जे एवढे आहेत त्यांच्याकडनं अशी अपेक्षा करतो की असेच आशीर्वाद आणि असंच पाठिंबा आमच्या पाठीमागे राहू दे, जेणेकरून आमचं भोसले नॉलेज सिटी ही देशाभरात तिचं नाव मोठं होऊ दे.